नमस्कार, मी पूनम पाटील. मी अलका पाटील. सासू सुनेच्या किचन मध्ये आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत कांदा भजी. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. 4 कांदे घेतले मोठे, त्यांना बघा बारीक चिरून घेतले. हळद, चवीपुरता मीठ, हिरव्या मिरच्या, लसूण, ओवा आणि जिरे असं हे बारीक करून घेतले. लाल तिखट, थोडं धण्यापूड टाकले, बेसन पीठ आणि तांदूळाचं पीठ. आपण आता याच्यामध्ये मीठ टाकून ठेवून 10 मिनिटं राहू देणार आहेत, कारण की याचं पाणी सुटेल. मिक्स करून घेऊ. बारीक चिरायचा आहे कांदा आणि छान मिक्स करून घ्यायचंय. मिक्स झालेलं आहे. याचं पाणी सुटेल, का आपण पाणी टाकणार नाहीये, याच्यातच भिजून पकोडे तळणार आहोत. कांदा आपण उभा चिरलेला आहे आणि प्रत्येक फोड ही वेगळी करून घ्यायची आहे, तेव्हाच ते कुरकुरी भजी छान होईल. आपण याला आता 10 मिनिटं झाकून राहू देऊ. 10 मिनिटं झाले. आपण बघू, कांदा एकदम नरम झालाय, पाणी पण सुटलंय कांद्याला. तर आपण त्याच्यामध्ये पीठ टाकून घेऊ. आता सगळे टाकून घेऊ. हे 2 चमचे आपण पीठ घेतले चण्याच्या डाळीचं, आणि आता तांदूळचं पीठ घेऊ, कुरकुरीत होतात त्याच्यामुळे. आणि बाकीचे मसाले टाकून घेऊ. हळद घेऊ आपण, तोपर्यंत तेल गरम होतं. आपण हिरवी मिरची आणि सर्व मसाले टाकून घेऊ. आपण हिरवी मिरची वापरली आहे ना, तर लाल तिखट थोडं कमी वापरू. आणि सोडा थोडासा. आता भिजवून घेऊ आपण. अशा प्रकारे पीठ भिजवून घ्यायचे. आपलं पीठ एकदम भिजवून तयार आहे. आता आपण भजी बनवून घेऊ, पकोडे. तेल तपलं का बघू अगोदर. आपलं गरम झालंय. आपण काढून घेऊ. अशा पद्धतीने सर्व भजे आपण तळून घेऊ.
आपले कांदा भजी छान झाले, कलर पण बघा किती सुंदर आलाय. काढून घेऊ आपण सर्व. छान कुरकुरीत झाले आणि आपण आता गॅस बंद करू. आपली रेसिपी तयार आहे. कुरकुरीत कांदा भजी तयार आहे. नक्की ट्राय करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. थँक्यू.